सर्व स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने दर्जेदार अशा व्हिडिओ लेक्चरसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा अभ्यास मित्र यूट्यूब चॅनल. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी उत्तम ठाकरे अभ्यास मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, जी आपण भूगोलाची लेक्चर सिरीज सुरू केली होती त्यामध्ये आज आपण लेक्चर क्रमांक 59 पाहत आहोत. ते अंटार्क्टिक महासागराची तळरचना. या पहिले मित्रांनो आपण पॅसिफिक झालं, हिंदी महासागर झालं, यामध्ये जे भूरूपे निर्माण झाले होते त्यांचा अभ्यास केला आहे. मित्रांनो, आज आपण अंटार्क्टिक महासागरामध्ये कोणत्या प्रकारचे भूरूपे निर्माण झालेले आहेत त्यांचा आज आपण अभ्यास करणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, चला सुरुवात करूया आपण आजच्या या व्हिडिओ लेक्चरला. अंटार्क्टिक महासागराची तळरचना. सर्वात पहिले मित्रांनो आपण अंटार्क्टिक महासागराचा विस्तार पाहणार आहोत. पश्चिमेस उत्तर अमेरिका व दक्षिण अमेरिका हा खंड लागतो. पूर्वेस किंवा पूर्वेला युरोप व आफ्रिका खंड आहे. त्यानंतर उत्तरेस नॉर्वेचा समुद्र व डेन्मार्कची सामुद्रधुनी. त्यानंतर दक्षिणेस अंटार्क्टिका खंड. मित्रांनो, इथं पुन्हा एकदा लक्षात घ्या, आपण अंटार्क्टिक महासागराचा विस्तार पाहत आहोत. पश्चिमेला उत्तर अमेरिका खंड आणि दक्षिण अमेरिका खंड हा लागत असतो. त्यानंतर पूर्वेस युरोप व आफ्रिका खंड, उत्तरेस नॉर्वे समुद्र व डेन्मार्कची सामुद्रधुनी. त्यानंतर दक्षिणेस अंटार्क्टिका हा खंड लागत असतो. आपण जर पॅसिफिक महासागराचं एकूण क्षेत्रफळ बघितलं तर मित्रांनो 82 दशलक्ष चौरस किमी अंटार्क्टिक महासागराने पृथ्वीचा 16% भाग हा व्यापलेला आहे. हे झाले मित्रांनो अंटार्क्टिक महासागराचा विस्तार. त्यानंतर आपण अंटार्क्टिक महासागराची वैशिष्ट्य पाहणार आहोत. सर्वात पहिले आपण समुद्रबुड जमीन व भूखंड मंच. सर्वात पहिले मित्रांनो आपण समुद्रबुड जमीन ही पाहणार आहोत. मित्रांनो, यामध्ये पण अरुंद समुद्रबुड जमीन व रुंद समुद्रबुड जमीन ह्या दोन प्रकारच्या समुद्रबुड जमिनी आढळत असतात. मित्रांनो, समुद्रबुड जमीन त्यालाच आपण भूखंड मंच असे म्हणत असतो. जेव्हा आपण समुद्रामध्ये जातो, किनाऱ्यावर जातो, सर्वात पहिले आपल्याला भूखंड मंच हा लागत असतो किंवा त्यालाच आपण समुद्रबुड जमीन असे म्हणत असतो. त्यामध्ये अरुंद समुद्रबुड जमिनीमध्ये आफ्रिकेचा पश्चिम किनाऱ्यावर ही जमीन आपल्याला आढळत असते, समुद्रबुड जमीन. त्यानंतर दक्षिणेकडे केप ऑफ गुड, ब्राझीलची पूर्व किनारपट्टी या ठिकाणी आपल्याला अरुंद समुद्रबुड जमीन आढळत असते. मित्रांनो, पुन्हा इथे लक्षात घ्या, आफ्रिकेचा पश्चिम किनारा, त्यानंतर दक्षिणेकडे पण केप ऑफ गुड, त्यानंतर ब्राझीलच्या पूर्व किनारपट्टीवर. त्यानंतर रुंद समुद्रबुड जमीन उत्तर अमेरिकेच्या ईशान्य किनाऱ्याजवळ व युरोपच्या वायव्य किनाऱ्याजवळ रुंद समुद्रबुड जमीन आढळत असते. मित्रांनो, पुन्हा इथे लक्षात घ्या, उत्तर अमेरिकेच्या ईशान्य किनाऱ्याजवळ व युरोपच्या वायव्य किनाऱ्याजवळ रुंद समुद्रबुड जमीन ही आढळत असते. त्यानंतर मित्रांनो डँगरबॅक नावाची एक समुद्रबुड जमीन आहे. मित्रांनो, हे लक्षात घ्या, डँगरबॅक ब्रिटिश बेटाजवळ ही जमीन आढळत असते आणि मित्रांनो ही जगातील सर्वात विस्तीर्ण समुद्रबुड जमीन आहे, हे पण इथं लक्षात घ्या. अंटार्क्टिक महासागरामध्ये जर आपल्याला विचारलं तर जगातील सगळ्यात विस्तीर्ण समुद्रबुड जमीन कुठे आढळते तर मित्रांनो ती अंटार्क्टिक महासागरामध्ये आढळते आणि त्याचं जर नाव विचारलं तर ते डँगरबॅक म्हणून ही जमीन ओळखली जाते. आणि मित्रांनो त्याचं जे ठिकाण आहे ते ब्रिटिश बेटाजवळ आहे, हे देखील लक्षात ठेवा. त्यानंतर मित्रांनो आता आपण पुढे जाऊ, सागर पर्वतरांग पाहणार आहोत. जे अंटार्क्टिक महासागरामध्ये रिज आहेत किंवा सागर पर्वत, आपण त्याला रिज किंवा कटक देखील म्हणत असतो, तेच आता आपण पाहू. अंटार्क्टिक रिज किंवा कटक अंटार्क्टिक महासागराच्या मध्यभागी आहे आणि त्याची जी दिशा आहे मित्रांनो ती उत्तरेकडून दक्षिणेकडे ही पर्वतरांग जाते. आणि अंटार्क्टिक महासागर आहे त्याचा जो आकार आहे तो इंग्रजीतल्या एस अक्षरासारखा त्याचा आकार आहे. आणि लांबी जर आपण बघितली तर 14,400 किमी इतकी अंटार्क्टिक महासागराची लांबी आहे. आणि मित्रांनो आकार पण लक्षात ठेवा, अंटार्क्टिक महासागराचा जो आकार आहे तो एस सारखा आकार आहे. आणि मित्रांनो जे आपण अंटार्क्टिक रिज बघितली याचे पण काही भाग होतात. अंटार्क्टिक रिजचे मुख्य भाग उत्तरेकडे जो भाग असतो त्याला डॉल्फिन राईज उठाव असे म्हटलं जातं आणि मित्रांनो जो दक्षिणेकडे भाग आहे त्याला चॅलेंजर राईज उठाव असे म्हटलं जातं. पुन्हा एकदा एक लक्षात घ्या, अंटार्क्टिक रिजचे मुख्य दोन भाग होतात. उत्तरेकडील जो भाग आहे डॉल्फिन राईज असं म्हटलं जातं आणि दक्षिणेकडे जो भाग आहे तो चॅलेंजर राईज उठाव असे म्हटले जातं. आणि मित्रांनो इथे लक्षात घ्या, जे डॉल्फिन राईज उठाव हे उत्तरेकडे आहे त्याच ठिकाणी म्हणजे विषुववृत्ताजवळ रोमांश गर्त ही आढळत असते आणि त्याची जी खोली आहे मित्रांनो ती 7,370 मीटर इतकी खोली आहे. आणि यामुळे या पर्वताचेच दोन भाग होतात. इथे लक्षात घ्या, जे आपण बघितले जी सागर पर्वतरांग आपण पाहत आहोत किंवा त्याला आपण कटक किंवा रिज म्हणत असतो,
याचे मुख्य दोन भाग होतात. ते कशामुळे होतात तर ते विषुववृत्ताजवळ रोमांश ही गर्त आहे, यामुळे या पर्वतरांगेचे दोन भाग होतात. कारण की विषुववृत्ताजवळ असल्यामुळे उत्तरेकडील भागाला आपण डॉल्फिन राईज उठाव असे म्हणतो आणि दक्षिणेकडे भागाला चॅलेंजर राईज उठाव असे म्हणतो. त्यानंतर आता आपण पुढे जाऊ. बेसिन. अंटार्क्टिक महासागरामध्ये कोणकोणत्या बेसिन आढळतात ते आता आपण एकदा बघू. लॅब्राडोर बेसिन, त्यानंतर स्पॅनिश, त्यानंतर वायव्य अंटार्क्टिक बेसिन. आणि मित्रांनो, जी वायव्य अंटार्क्टिक बेसिन ही सर्वात मोठी बेसिन आहे आणि त्याची जी खोली आहे ती 5000 मीटर इतकी खोली आहे. अंटार्क्टिक महासागरामध्ये सर्वात मोठी बेसिन कोणती आहे मित्रांनो? वायव्य अंटार्क्टिक बेसिन आणि त्याची जी खोली आहे ती 5000 मीटर इतकी खोली आहे. त्यानंतर अर्जेंटिना बेसिन, आणि अर्जेंटिना बेसिन आहे याचा जो आकार आहे तो वर्तुळाकार आकार आहे, हे पण इथं लक्षात घ्या. त्यानंतर गिनी बेसिन आणि त्यानंतर ब्राझिलियन बेसिन. हे काही बेसिन अंटार्क्टिक महासागरामध्ये आहे, ते आपण पुन्हा एकदा बघू. लॅब्राडोर बेसिन, त्यानंतर स्पॅनिश बेसिन, वायव्य अंटार्क्टिक बेसिन आणि मित्रांनो ही सर्वात मोठी बेसिन आहे आणि त्याची जी खोली आहे ती 5000 मीटर इतकी खोली आहे. त्यानंतर अर्जेंटिना बेसिन, आणि मित्रांनो जी अर्जेंटिना बेसिन आहे त्याचा जो आकार आहे तो वर्तुळाकार आकार आहे. त्यानंतर गिनी बेसिन आणि ब्राझिलियन बेसिन, ह्या काही बेसिन अंटार्क्टिक महासागरामध्ये आढळतात. त्यानंतर मित्रांनो आता आपण पुढे जाऊ. त्यानंतर भंग विभाग. मित्रांनो इथं लक्षात घ्या, भंग विभाग काय आहे. जसं आपण बघितलं की अंटार्क्टिक रिज होती किंवा सागर पर्वतरांग होती, यामुळे या पर्वतरांगेचे दोन भाग होतात. ते कशामुळे होतात? विषुववृत्तावर जी रामोश भंग आहे यामुळे या पर्वतरांगेचे दोन भाग होतात. तसेच मित्रांनो काही भंग विभाग आहेत ते पण आपण बघू. त्यांचे नावं लक्षात ठेवा. विषुववृत्तावर रामोश भंग विभाग आहे, त्यानंतर कर्कवृत्तावर केन भंग विभाग, त्यानंतर मकर वृत्तावर रिओ ग्रँडी भंग विभाग. पुन्हा एकदा लक्षात घ्या. विषुववृत्तावर रोमांश भंग विभाग, त्यानंतर कर्कवृत्तावर केन भंग विभाग आणि मकर वृत्तावर रिओ ग्रँडी भंग विभाग. हे काही भंग विभाग आहेत, हे इथं लक्षात घ्या. त्यानंतर आता आपण पुढे जाऊ. आता मित्रांनो आपण डोह आणि गर्ता अभ्यास करू. तर मित्रांनो आता आपण अंटार्क्टिक महासागरामध्ये कोणते डोह किंवा गर्त आहेत त्यांचा आपण अभ्यास करू. त्यामध्ये नॅरेश गर्त ही 6000 मीटर खोल इतकी आहे. त्यानंतर पोर्टोरिको गर्त ही 8385 मीटर इतकी खोलीची आहे. त्यानंतर रोमांश गर्त ही 7370 मीटर इतकी आहे. त्यानंतर साऊथ सँडविच गर्त ही 8312 मीटर आहे. मित्रांनो इथं पुन्हा एकदा लक्षात घ्या, अंटार्क्टिक महासागरामधले आपण गर्त अभ्यास करत आहोत. त्यामध्ये नॅरेश गर्त ही 6000 मीटर खोल आहे. त्यानंतर पोर्टोरिको गर्त ही 8385 मीटर. त्यानंतर रोमांश गर्त ही 7370 मीटर. त्यानंतर साऊथ सँडविच गर्त ही 8312 मीटर इतकी खोल आहे. हे काही अंटार्क्टिक महासागरामधल्या गर्त आहेत. त्यानंतर आता आपण पुढे जाऊ मित्रांनो. आता आपण अंटार्क्टिक महासागरामध्ये निर्माण झालेले बेटे अभ्यास करू. अंटार्क्टिक महासागरामध्ये खंडीय बेटे मित्रांनो ही खूप पुष्कळ आहेत, म्हणजे खूप जास्त खंडीय बेटे अंटार्क्टिक महासागरामध्ये निर्माण झालेले आहेत. त्यामध्ये ब्रिटिश बेटे, न्यूफाउंडलँड बेटे ही मोठ्या क्षेत्रफळाची बेटे आहेत. त्यानंतर काही बेटे ही मध्य अंटार्क्टिक रिजवर काही बेटे निर्माण झाले. त्यामध्ये ॲझोर्स बेट, त्यानंतर त्रिस्त द कुन्हा. पुन्हा एकदा लक्षात घ्या, मध्य अंटार्क्टिक रिजवर काही बेटे निर्माण झाले. त्यांची जे नाव आहेत मित्रांनो ते ॲझोर्स बेट, त्यानंतर त्रिस्त द कुन्हा ही काही बेट आहेत. त्यानंतर मध्य अंटार्क्टिक रिज आहे, त्याचप्रमाणे एक व्हायव्हिल रेंज आहे आणि त्या व्हायव्हिल रेंजवर काही बेट आहेत. त्यामध्ये आइसलँड व फॅरोज ही बेटे येत असतात. व्हायव्हिल रेंजवर आइसलँड व फॅरोज ही बेटे येत असतात. त्यानंतर मित्रांनो अंटार्क्टिक महासागरामध्येच बर्मुडा सारखी काही प्रवाह बेटे निर्माण झाले आहेत. त्यानंतर काही पठारी बेटे, त्यामध्ये कॅनेरिन व केप व्हर्डे. पठारी बेटेमध्ये मित्रांनो कोणते बेटे आहेत? कॅनेरी व केप व्हर्डे ही बेटे येत असतात. हे काही बेटे होती मित्रांनो अंटार्क्टिक महासागरामध्ये. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आपण अंटार्क्टिक महासागराची तळरचनेचा अभ्यास केला. धन्यवाद मित्रांनो. बघत राहा अभ्यास मित्र.